नमस्कार, मी साईनाथ गावकर. माझ्या सोबतीनं फक्त कणकवली शहरापुरतं नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणातील सदाबहार असं व्यक्तिमत्व असलेलं आणि त्याचप्रमाणे आजपर्यंत ह्या राजकारणाच्या एकूणच भाऊगर्दीमध्ये पदासाठी रस्सीखेच सुरू असताना सुद्धा आजपर्यंत कितीही अपयश जरी आलं तरी त्या अपयशानं खचून न जाता फक्त आणि फक्त माझं काम, माझं कर्तव्य ही फक्त जनसेवा आहे एवढंच मनामध्ये गृहीत धरून नेहमी राजकारणामध्ये सक्रिय असलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव आक्रमक व्यक्तिमत्व अर्थात संदेश भाई पारकर आहे. भाई, खरं तर उद्याच आपला वाढदिवस आहे आणि माझ्या कोकणशाहीच्या टीमकडनं आणि कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आपल्याला वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद भाई. मुलाखतीला तर आपण सुरुवात करतोय. ही सुरुवात करत असताना मगाशी मी सुरुवातीलाच बोललो होतो की आजपर्यंत ह्या एकूणच राजकारणाच्या भाऊगर्दीमध्ये पदासाठी रस्सीखेच सुरू असते, पण भाई कधी ह्या पदाच्या रस्सीखेचमध्ये असतानाचं चित्र पाहायला भेटलं नाही. तरीही कधी आपण ह्या अपयशाला असेल किंवा पदं मिळाली नाही म्हणून नाराज झालात नाही. जनसेवेमध्ये नेहमी कार्यरत राहिला. ही ऊर्जा नेमकी कशी मिळते, कुठून येते? खरं तर राजकारण हा काय माझा स्थायी भाव नव्हता किंवा माझा काही ह्या विषयाशी संबंध नव्हता. पण मी ज्यावेळी कणकवली कॉलेजमध्ये विद्यार्थी दशेमध्ये होतो, कॉलेजच्या विद्यार्थी चळवळीमध्ये होतो, त्यावेळी विद्यार्थ्यांना एकत्र आणून त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या बाबतीमध्ये मी पुढाकार घेतला आणि मग कधी मी राजकारणी झालो किंवा ते मलाच समजलेलं नाही. आणि म्हणून मी त्यावेळी जनरल सेक्रेटरी झालो. कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवले. कॉलेजची संघटना पूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी उभी केली NSUIच्या माध्यमातून. आणि मग तिथून गावच्या राजकारणामध्ये आलो. तिथं गावच्या लोकांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला निवडून दिलं. मी सरपंच झालो. असं करता 10 वर्ष मी कणकवली शहराचा सरपंच होतो. नंतर मी कणकवली शहराचा नगराध्यक्ष झालो. पंचायत समितीला कणकवली तालुक्याला 10 वर्ष मी विरोधी पक्षनेता म्हणून त्या ठिकाणी काम पाहिलं. आणि म्हणून अनेक महत्त्वाच्या कोकण सिंचन महामंडळ असेल, काल परवा मिळालेली पर्यटनाची जबाबदारी असेल, ही सगळ्या जबाबदाऱ्या मी त्यानिमित्तानं मला संधी त्या निमित्तानं मिळत गेल्या. खरं तर म्हणजे लोकांच्या मनातल्या ज्या संवेदना आहेत, जो लोकांचा जे म्हणणं आहे किंवा त्या भावना आहेत, हा मांडण्याचा प्रयत्न माझा खऱ्या अर्थानं माझ्या नेतृत्वाच्या माध्यमातून असतं. जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला वाटतं, जे महाराष्ट्रातल्या जनतेला वाटतं, ते कुठेतरी मांडण्याचा प्रयत्न संदेश पारकर आपल्या त्या सगळ्या म्हणजे भूमिकेतनं त्या ठिकाणी सिद्ध करत असतो. आणि त्याला न्याय मिळवण्यासाठी जे काही करता येईल, कारण शेवटी पोटात एक आणि ओटात एक ही काही संदेश पारकरची भूमिका नाही. जे पोटात आहे ते ओटामध्ये आणि जे आहे ते रोखठोक स्पष्टपणे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतो व्यक्तिगत किंवा व्यक्तिगत काही फायदा त्याच्यामध्ये नसतो. जनतेचा प्रश्न किंवा जी अडचण आहे किंवा जो अन्याय आहे किंवा जे गरजेचं आहे ते झालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपली जी काय राजकीय ताकद आहे ती पणाला लावणं आणि अशातनंच त्या ठिकाणी हे काम मी करत आलो. खरं तर म्हणजे तुम्ही म्हणालात की ऊर्जा कुठनं मिळते, की जोपर्यंत आपण आपल्या मनामध्ये ठरवतो की आपल्याला हे करायचं आहे आणि त्या सगळ्याची सगळा म्हणजे हिशोब घालून आपण उतरल्याच्या नंतर एकदा ठरवलं की मग त्या ठिकाणी त्याच्या मागे हटायचं नाही. आणि आपल्याला जोपर्यंत न्याय मिळत असेल मिळेपर्यंत ती लढाई चालू ठेवायची. ठीक आहे, कधी कधी यश मिळतं, कधी कधी अपयश मिळतं, पण लोकांना त्या ठिकाणी विश्वास राहतो की संदेश पारकर जे म्हणतायत ती माझ्या मनातली भावना आहे आणि त्याचं कुठंतरी नेतृत्व संदेश पारकर करतायत आणि म्हणून त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून जनतेचा आशीर्वाद हा सातत्यानं मला राहिला. काही राजकारणामध्ये चढ उतार मी अनेक पाहिले, त्यामुळे मला त्याच्यामध्ये कुठलाही फरक माझ्या म्हणजे व्यक्तिमत्वामध्ये त्याच्यामधनं झाला नाही. उलट ऊर्जा निर्माण झाली की नाही, या अशा कठीण परिस्थितीमध्ये आपण आपल्यावर जी संकटं येत आहेत, आपल्यासमोर जी आव्हानं येतात त्या आव्हानाला त्या ठिकाणी पुरून उरणं आणि म्हणजे त्यांना त्या ठिकाणी म्हणजे विरोधकांना सुद्धा आपला एक हेवा वाटला पाहिजे की बाबा आपण इतके आघात करू सुद्धा हा संदेश पारकर कसा पुन्हा त्या ठिकाणी उभा राहतो, हा प्रश्नचिन्ह सुद्धा जनतेच्या मनामध्ये आणि विरोधकाच्या मनामध्ये उभा राहतो. हेच खरं तर माझ्या सगळ्या म्हणजे कामाचं एक म्हणजे फलित आहे. यशभाई, आणि मगाशी मी अगदी ओपनिंग करत असताना, इंट्रोडक्शन देत असताना सांगितलं होतं की एक सदाबहार व्यक्तिमत्व म्हणजे संदेश पारकर आहे. या एकूणच सदाबहार व्यक्तिमत्वाविषयी नेमकं काय गुपित आहे हे म्हणजे अगदी सकाळच्या 8 वाजता बघावं तरी भाई तसेच दिसतात आणि रात्री दिवसभराचं काम करून कितीही जरी थकलेले असले तरी भाईंचा चेहरा हा नेहमी तसाच सदाबहार दिसतो. भाई, त्याचं काय गुपित आहे?
खरं तर माझ्या मनामध्ये जो आत्मविश्वास आहे हा आत्मविश्वास ठासून भरलेला आहे. खरं. आणि म्हणून येणारा निर्णय कदाचित माझ्या विरोधात गेला म्हणून त्याच्या माझ्या शरीरावर माझ्या मनावर त्या ठिकाणी कुठलाही परिणाम होत नाही. थोडंसं त्या ठिकाणी म्हणजे त्याचं सल थोडंसं राहतं, पण पुन्हा एकदा नव्यानं परत एकदा त्याच्यामध्ये उडी घेऊन परत नव्यानं त्या ठिकाणी उभं राहणं. जसं फिनिक्स पक्षी जो आहे हो. तो राखेमधनं त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी भरारी घेतो, तशाच पद्धतीनं संदेश पारकरांचं हे राजकीय सगळं संघर्षमय जीवन आहे. आणि म्हणून जोपर्यंत माझ्यामध्ये ऊर्जा आहे, जोपर्यंत माझ्यामध्ये क्षमता आहे आणि जोपर्यंत माझ्या पायामध्ये आणि मनगटामध्ये ताकद आहे, तोपर्यंत मी ही लढाई लढतच राहणार. खरं तर त्या ठिकाणी म्हणजे अनेक लोक त्या ठिकाणी म्हणत असतील की म्हणजे संदेश पारकर हा एक वेडा आहे, म्हणजे ही जी काही लढाई करतो, कारण याच्यामध्ये त्याचा व्यक्तिगत काही स्वार्थ नाही आणि ही लढाई तो त्या ठिकाणी वेड्या म्हणजे ध्येय ठेवून किंवा असं वेडेपणानं ती लढाई. शेवटी मी म्हणतो की कुठलाही जेव्हा एखादा वेडाच त्या ठिकाणी क्रांती करू शकतो आणि म्हणून त्या विषयातनं वेळा झालं पाहिजे, त्या ध्येयानं त्या ठिकाणी प्रेरित झालं पाहिजे आणि तशा प्रकारची संघर्षमय लढाई चालू ठेवली पाहिजे. शेवटी अनेक लोक त्या ठिकाणी विरोधक म्हणून किंवा संदेश पारकरांची भूमिका योग्य असून सुद्धा ती संदेश पारकर मांडतोय म्हणून होता कामा नये, याच्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील असतात. पण माझ्यामध्ये त्या ठिकाणी तो संदेश पारकरांचा पराभव नाही किंवा ते संदेश पारकरांचं अपयश नाही, जनतेच्या भावनांचं ते अपयश आहे. जनतेच्या मनामध्ये जे इच्छा आहे ते कुठंतरी मी प्रकट होतो, ते कुठंतरी मी व्यक्त होतो आणि ते मांडण्याचा प्रयत्न माझा सातत्यानं त्या ठिकाणी राहतो. आणि जोपर्यंत माझ्यामध्ये मी मगाशी आपल्याला म्हटलं की जी ऊर्जा आहे किंवा जे जनतेचे जे आशीर्वाद आहे, जनतेचं जे प्रेम आहे, हे जोपर्यंत आहे तोपर्यंत संदेश पारकर ही लढाई यश मिळो किंवा अपयश मिळो ही लढाई सातत्यानं चालू आहे. क्या बात आहे भाई. खरं तर ना आपल्याशी नेहमीच बोलताना आणि ऐकताना सुद्धा राजकारणात पलीकडे जाऊ, अर्थात राजकारण हा विषय फार वेगळा ठेवू, परंतु आपल्याशी बोलत असताना आणि आपल्याला ऐकत असताना सगळ्यांनाच एक प्रेरणा भेटते, ऊर्जा भेटते आपल्या बोलण्यात. हे देखील तितकंच सत्य आहे भाई. खरं तर ध्येयानं वेळी असलेली माणसाच इतिहास घडवतात, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. कणकवली हे नेहमी धगधगतं शहर राहिलंय राजकीय दृष्ट्या. या धगधगत्या शहरातलं एक आक्रमक व्यक्तिमत्व म्हणजे आपण आहात भाई. या शहरामध्ये नलावडे विरुद्ध पारकर हा सुद्धा सामना अनेक वेळा पाहायला भेटला. राणे विरुद्ध पारकर हा सामना पाहायला भेटतो. नेमकं ह्याचा शेवट कुठे होणार आहे? कणकवलीच्या विकासामध्ये ह्याची काही अडचण निर्माण होते की तुम्हाला नेमकं काय वाटतं? खरं तर मी कुठल्या व्यक्तीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढत नाही, मी अपप्रवृत्तीच्या विरोधात लढतोय, या राजकीय प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढतोय. आणि त्यामुळे कोण त्या ठिकाणी माझ्या विरोधात आहे याची मला त्या ठिकाणी पर्वा नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे. मी मगाशीच आपल्याला म्हटलं की माझी भूमिका ही जनतेची भूमिका असते आणि ती योग्य भूमिका मी त्या ठिकाणी माझा मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी करत असतो. आणि म्हणून हे जे काही सगळं आहे याचा निर्णय शेवटी जनता घेणार आहे, येणारा काळ घेणार आहे. संदेश पारकर आपली लढाई लढत राहणार आहे, आपली भूमिका स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडणार आहेत आणि मग जीवावर जरी बेतलं आणि कुठल्याही त्या ठिकाणी म्हणजे माझ्या बाबतीत अपप्रचार झाला तरी त्याच्यामध्ये मला त्या ठिकाणी काय फरक पडत नाही, कारण मला शेवटी सिंधुदुर्गातली जनता ओळखते. कोणाच्या मला म्हणजे चिटर लोकांच्या सर्टिफिकेटची मला गरज नाही. माझं काम हे पारदर्शक आहे, लोकांच्या समोर आहे आणि त्यामुळे मी कोण त्या ठिकाणी म्हणजे माझ्यावर टीका करतो, ज्यांची क्षमता काय. काही लोक अपघाताने राजकारणामध्ये मोठे झालेले आहेत, काही लोकांना मीच त्या ठिकाणी मोठं केलेलं आहे आणि त्यामुळे शेवटी त्यांच्या म्हणजे ज्यांच्यावर आपण उपकार करतो. आज महाराष्ट्राचं राजकारण आपण बघताय, म्हणजे काल परवा ज्या 10-15 दिवसापूर्वी ज्या काही घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडल्या त्या आपण बघताय की ज्या माणसानं ज्याला मोठं केलं तेच माणूस त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खूप आहे. हा राजकीय इतिहास आहे. त्यामुळे आणि काय अपेक्षा याच्यामध्ये आपण करणार आहोत. पण हे जरी सगळं असलं तरी जनतेच्या कोर्टामध्ये हा निर्णय शेवटी येणारा काळ त्या ठिकाणी घेईल. कोण त्या ठिकाणी लोकांबरोबर आहे, कोण योग्य आहे हे त्या ठिकाणी जनता ठरवेल. निश्चित भाई. एकूणच महाराष्ट्रातलं राजकारण तर नेहमीच आताच्या घडीला ढवळून निघालेलं पाहायला भेटतंय. आता खासदारांची सुद्धा मागणी आहे की राष्ट्रपती पदासाठी जे उभे करण्यात आले भाजपाकडनं त्यांना मतदान करावं शिवसेनेच्या. मला एक गोष्ट तुमच्याकडनं अशा पद्धतीनं जाणून घ्यायची भाई. आजपर्यंतच्या तुमच्या राजकीय इतिहासामध्ये किंवा राजकीय जो काही तुम्ही प्रवास केला या प्रवासाकडे मागे वळून बघत असताना आपण राजकीयदृष्ट्या घेतलेले काही निर्णय हे चुकले असं वाटतं का? खरं तर काही निर्णय मनामध्ये असतात,
काही निर्णय संघटना किंवा कार्यकर्त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काही ठिकाणी त्या ठिकाणी घ्यावे लागतात. पण काही निर्णय चुकले हे मी त्या ठिकाणी म्हणजे मान्य करतो. कारण शेवटी आपण कुठेतरी निर्णय घेत असताना त्यावेळीची परिस्थिती, तिथं त्या ठिकाणी असलेलं जनतेचं मत, आपल्यावर असलेल्या कार्यकर्त्याचं मत, याच्यावर त्या ठिकाणी आपलं मत बदलावं लागतं. आणि संघटना म्हणून किंवा ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्यांची भूमिका म्हणून मनात नसताना सुद्धा काही भूमिका स्वीकाराव्या लागतात. जे आज तुम्ही राजकारणामध्ये पाहताय की उद्धवजींनी स्पष्टपणे आमचे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जी भूमिका, त्यांना शिवसेना म्हणून भूमिका घ्यायची होती, त्यांना भारतीय जनता पार्टीने कशा पद्धतीनं विरोध केला आणि म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीची संगत सोडली आणि महाविकास आघाडी त्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांच्या सर्व मताने त्या ठिकाणी निर्माण झाली. 2.5 वर्ष सगळ्यांनी सत्तेचे फायदे घेतले. म्हणजे उद्धवजी मुख्यमंत्री म्हणून झाल्याच्यानंतर अनेक जे आज विरोध करतात ते सगळे मंत्रिमंडळामध्ये होते, ते आमदार म्हणून होते, ते खासदार म्हणून होते. पण 2.5 वर्षामध्ये ती जेव्हा भूमिका घेतली त्यावेळी त्यांनी हा विरोध केलेला नाही. त्यावेळी त्या ठिकाणी ही भूमिका त्यांनी मान्य केली. आणि आज 2.5 वर्षानंतर त्यांचं स्वतःचा जेव्हा राक्षसी महत्वाकांक्षा जागी झाली आणि ईडी असेल किंवा सगळ्या यंत्रणांचा जेव्हा त्यांना त्रास व्हायला लागला त्यावेळी त्यांनी उद्धवजींना सुद्धा म्हणजे त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्या ठिकाणी बंड केलं. आणि आज आम्ही शिवसेनेचे आहोत आणि आम्ही म्हणतो जी शिवसेनेची भूमिका ती मान्य करा, अशा पद्धतीची आज दबाव हा उद्धवजींवर त्या ठिकाणी या सगळ्या आमदार खासदारांचा त्या ठिकाणी आहे. पण शेवटी मनात नसताना सुद्धा म्हणजे उद्धवजींनी त्या ठिकाणी सांगितलं की आपण खुशालपणाला जायचं तरी पक्ष सोडून जा, की शून्यातनं परत त्या ठिकाणी पक्ष उभा करेल आणि या महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर शिवसेना त्या ठिकाणी आणेल. आणि म्हणून मला त्या ठिकाणी कोण माझ्यावर आहे त्याच्यापेक्षा माझा जो प्रामाणिक शिवसैनिक आणि या महाराष्ट्रातली जनता जोपर्यंत माझ्याबरोबर आहे, या शिवसेनेच्या विचारावर आहे, उद्धवजींच्या नेतृत्वावर, तोपर्यंत मला कुठलाही फरक हा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पडणार नाही. शिवसेना अशीच अभेद्य राहील. पण शेवटी आज ज्या पद्धतीनं त्यांना वेदना दिल्या जात आहेत, ज्या पद्धतीनं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं जातंय, विश्वासघात केला जातोय, त्या पद्धतीनं त्या नेतृत्वाला सुद्धा म्हणजे त्यांनी ज्या पद्धतीनं ते ठाम आहेत आपल्या विचाराशी, आपल्या भूमिकेशी, त्या भूमिकेला एकीकडे संघटनेचं नुकसान होऊ नये म्हणून किंवा संघटना आज त्या ठिकाणी अशा पद्धतीनं फुटते की खासदारांमध्ये बंड होतोय, आमदारांमध्ये बंड होतोय. त्यांना स्वतःच्या पदावरनं कुठलंही त्यांनी पाप न केलं असता, कुठली चूक न केलं, त्यांना पदावरनं पाय उतार व्हावं लागलं. केवढं मोठं वेदना आहे. म्हणजे एक वेळ आम्ही समजू शकलो असतो, कुठेतरी विरोधी माणसानं जर त्यांना तशा प्रकारची शिक्षा दिली असती की अविश्वास दाखवला असता, बंडखोरी केली असती, त्याच्यानंतर खंजीर खुपसला असता पाठीमध्ये. पण आपल्याच शिवसेनेच्या आमदारांनी ते केलं. आज खासदारही त्याच पद्धतीनं त्या मार्गाने चालले. आणि म्हणून शेवटी मनाच्या विरोधामध्ये सुद्धा काही निर्णय हे त्या ठिकाणी नेतृत्वाला घ्यावे लागतात. आणि म्हणून मी जे काही निर्णय घेतले असतील तर ते कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार असतील, त्यावेळेच्या परिस्थितीनुसार असतील. पण त्याच्यामध्ये जेव्हा आपण इतिहासाकडे पाहतो किंवा जेव्हा एकूण आपण अभ्यास करतो त्यावेळी आपली काहीतरी त्या ठिकाणी चूक झाली हे सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या मनानं मान्य करावं लागतं. भाई फारच छान आणि सविस्तर असं उत्तर दिलं. माझा ना ह्याच अनुषंगाने एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आमदारांचं बंड तर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं, खासदारांची मागणी सुद्धा आता जी काही समोर येते ही सर्वांसमोर आहे. भाई हे सगळं पाजरत सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत ज्या दिवशी पोहोचेल आणि भविष्यामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झाली तर संदेश पारकर आणि राणे यांच्यातला जो काही वाद आताच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहायला भेटतोय, हे सगळं विसरून पुन्हा एकदा पारकर आणि राणे एका मंचावरती पाहायला भेटतील का? खरं तर राजकारणामध्ये काही होऊ शकतं. आपण जर महाराष्ट्राचा जर इतिहास पाहिला, राजकीय इतिहास, आज जे सगळे अनेक नेते आहेत प्रत्येक पक्षामध्ये, म्हणजे कोण भाजपमध्ये असतील, कोण शिवसेनेमध्ये असतील, कोण काँग्रेसमध्ये असतील आणि कोण राष्ट्रवादी किंवा जे जे पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये, तर त्या सगळ्यांचा जर निष्ठावंत फार हाताच्या बोटावर मोजणे आहेत की आता प्रत्येक पक्षात शिल्लक राहिले. आणि सगळे वेगवेगळ्या पक्षातनं आयात झालेले किंवा निर्यात झालेले अशाच पद्धतीचे नेते आपल्याला प्रत्येक पक्षामध्ये त्या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे प्रत्येकाची निष्ठा ही त्या ठिकाणी तपासावी लागेल अशा प्रकारचं आजचं चित्र आहे. म्हणजे जे आज प्रामाणिक निष्ठावंत जे आहेत ते आहेतच, त्यांच्याबद्दल मला सन्मान आहे, आदर आहे. पण आज ज्यांच्या हातामध्ये सत्तेची जबाबदारी आहे की ज्यांच्या हातामध्ये वेगवेगळ्या पक्षातनं जे बंडखोर आहेत त्याच लोकांच्या हातामध्ये आज सत्ता आहे. म्हणजे जर शिवसेनेचं नेतृत्व जर तुम्ही सांगत असाल तर ते निष्ठावंत फार कमी, पण काही त्या ठिकाणी इतर पक्षातनं आलेले शिवसेनेचं नेतृत्व करत होते. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे.
राष्ट्रवादीमध्ये तीच परिस्थिती आणि काँग्रेसमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. त्यामुळे निष्ठेला त्या ठिकाणी आता या राजकारणात मला काही किंमत असताना दिसत नाही. पण शेवटी ह्या सगळ्या गोष्टी का घडल्या तर याला मागच्या इतिहासामध्ये आपल्याला जावं लागेल की जी जी राजकीय स्थित्यंतर झाली या महाराष्ट्रामध्ये या जिल्ह्यामध्ये तशानुसार त्या ठिकाणी परिस्थिती बदलत गेली आणि राजकारणातलं त्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक जण हा त्या ठिकाणी निष्ठा बदलून व्यक्तिगत स्वार्थासाठी त्या ठिकाणी स्वतःचा काय फायदा होईल हा विचार करून त्या ठिकाणी त्या पक्षामध्ये प्रवेश करतात आला. पण हे जरी असलं तरी शेवटी प्रत्येकाचं जे व्यक्तिगत कार्य आहे, जी व्यक्तिगत प्रतिमा आहे, ही प्रतिमा मात्र त्या ठिकाणी बाजूला सारली जाणार नाही. जरी पक्ष कोणी किती बदलला तरी त्याच्यामधलं जे त्याचं जे व्यक्तिमत्व आहे, त्याचं जे काम आहे, म्हणजे त्याची जी भूमिका आहे, त्याची जी प्रवृत्ती आहे, ही तर त्या ठिकाणी बदलली जाणार नाही. ती कुठल्याही पक्षामध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर ती प्रवृत्ती तशीच राहणार आहे. त्यामुळे निष्ठावंतांनी जे त्या ठिकाणी प्रत्येक पक्षामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी प्रवेश करत आहेत त्यांच्याबाबत गांभीर्यानं विचार करावा. नाहीतर प्रत्येक 8-10 वर्षांनी प्रत्येक पक्ष हा असाच फुटत राहणार आहे. मी मदत थांबवतो. माझा प्रश्न थेट होता आपल्याला की उद्याच्या घडीला ज्यावेळी शिवसेना भाजपाची महाराष्ट्रात युती होईल, हे सिंधुदुर्गापर्यंत पोहोचेल, त्यावेळी राणे आणि पारकर हे एका मंचावरती त्याच युतीमध्ये दिसतील का? खरं तर मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीमध्ये होतो आणि भारतीय जनता पार्टीमधनं जेव्हा राणे पक्षामध्ये त्या ठिकाणी स्वाभिमान पक्षाचं विसर्जन करून जेव्हा ते पक्षामध्ये आले त्यावेळीच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये मी विरोध केला आणि स्पष्टपणे सांगितलं जर राणे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये असतील तर आम्ही मात्र त्या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीबरोबर या राजकीय अपप्रवृत्ती नेतृत्वाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी राहणार आणि तीच भूमिका माझी त्या ठिकाणी कायम राहील. आणि मी आपल्याला सांगतो की शिवसेना भाजप युतीमध्ये जर राणे त्या ठिकाणी असतील तर संदेश पारकर त्या ठिकाणी आपली लढाई स्वतंत्रपणे त्या ठिकाणी लढेल. संदेश पारकरांच्या या वाढदिवसानिमित्त घेत असलेल्या पूर्वसंध्येला घेत असलेल्या या लाईव्ह मुलाखतीमध्ये पारकर साहेबांनी अर्थात भाईंनी आपली जी काही भूमिका आहे ही भूमिका या ठिकाणी मांडतायत. भाई खरं तर उद्याच आपला वाढदिवस आहे. ही राजकीय अर्थात मुलाखत आपण व्यक्तिमत्वच राजकीय असल्यामुळे मुलाखत सुद्धा त्याच अंगानं पुढे जात राहणार आहे. भाई उद्या वाढदिवस आहे. आजपर्यंतच्या प्रवासाचं श्रेय हे नेमकं तुम्ही कुणाकुणाला द्याल? कुणाकुणाची साथ आजपर्यंत ह्या तुमच्या प्रवासामध्ये तुम्हाला मिळाले? कारण संदेश पारकर हे नाव नेहमी धगधगत राहिलंय, वाजत राहिलंय, गाजत राहिलंय सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अर्थात त्यांच्या कर्तृत्वामुळे. कोणाला द्याल या संपूर्ण गोष्टीचं श्रेय? खरं तर मी जो राजकीय प्रवास त्या ठिकाणी सुरू केला हा मी माझ्या कणकवली शहरातनं केलेला आहे आणि म्हणून कणकवली शहरवासियांचं जे मला पाठबळ सातत्यानं मिळालं, अनेक वर्ष मी या कणकवली शहराच्या प्रमुख जबाबदाऱ्या त्या ठिकाणी जनतेच्या आशीर्वादानं स्वीकारलेल्या होत्या, जनतेच्या प्रेमातनं स्वीकारलेल्या होत्या आणि म्हणून माझी सुरुवात कणकवली शहरातनं झालेली आहे आणि म्हणून माझा शहरवासियांवर तेवढाच माझा विश्वास आहे आणि म्हणून त्यांना मी त्याचं फार मोठं श्रेय देतो. कारण या सगळ्या जडणघडणीमध्ये कणकवली शहरानं मला त्या ठिकाणी घडवलं, माझ्यावर संस्कार केले, अनेकांचं त्या ठिकाणी फार मोठं योगदान या सगळ्या माझ्या जडणघडणीमध्ये आहे. कणकवलीच्या शहराच्या जडणघडणीमध्ये सुद्धा मला कणकवलीतल्या अनेक चांगल्या व्यक्तिमत्वांचं योगदान आहे आणि म्हणून हे कणकवली शहर त्या ठिकाणी घडलं. खरं तर ही परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे, आप्पासाहेब पटवर्धनांची कर्मभूमी आहे आणि एक म्हणजे राजकीय महत्त्वाचं केंद्र म्हणून या सिंधुदुर्गातल्या या कणकवली नगरीकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. एक व्यापारी शहर म्हणून या शहराकडे पाहिलं जातं, व्यापारी केंद्र म्हणून आणि म्हणून तीच एक म्हणजे या जिल्ह्याचं एक महत्त्वाचं शहर आणि त्याच पद्धतीनं ते शहर अजूनही त्या ठिकाणी मोठं व्हावं आणि या शहरामध्ये सर्वांगीण त्या ठिकाणी विकास व्हावा. इथल्या सगळ्या म्हणजे शैक्षणिक असेल, साहित्यिक असेल, क्रीडा विषयक असेल, आध्यात्मिक असेल, व्यापार विषयक असेल आणि विकासात्मक ही त्या ठिकाणी या शहराची त्या ठिकाणी म्हणजे प्रगती व्हावी असं मानणाऱ्यापैकी मी एक त्या ठिकाणी आहे आणि मला वाटतं की म्हणजे याच संस्कारातनं आज मी जिल्हा स्तरावर त्या ठिकाणी नेतृत्व करतो आणि याच्यामध्ये कणकवली शहर, कणकवली तालुक्याचं फार मोठं योगदान हे माझ्या जडणघडणीमध्ये आहे. आणि भाई आजपर्यंतच्या तुमच्या प्रवासामध्ये मिळालेले विविध पक्षातील नेते मंडळी यांना देखील अर्थातच ह्या संपूर्ण याचं श्रेय आपल्याकडनं जात असेल. भाई सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जे पालकमंत्री होते उदय सामंत हे आपले खूप चांगले मित्र म्हणून आम्ही नेहमी मीडियानं पाहिलेलं आहे. आताच्या घडीला नेमकी काय परिस्थिती असणार आहे पुढील काळात?
नाही, खरं तर ते आजही माझे मित्र आहेत. म्हणजे उदय मैत्री तर त्या ठिकाणी ते वेगळ्या पक्षात गेले म्हणून माझी काही मैत्री त्या ठिकाणी संपणार नाही. मैत्री माझी आहे, पण त्यांनी जो निर्णय घेतला हा पूर्ण चुकीचा होता असं माझं व्यक्तिगत मत आहे. ज्या शिवसेनेनं तुम्हाला पक्षामध्ये घेतलं, तुम्हाला म्हाडासारखी जबाबदारी दिली महामंडळाची, त्याच्यानंतर आपण त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्या रत्नागिरी मतदारसंघातनं शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमदार झाला. परत तुम्हाला या राज्याच्या उच्चतंत्र शिक्षण मंत्रीपदी त्या ठिकाणी तुम्हाला उद्धवजींनी संधी दिली आणि तुम्ही अत्यंत जवळचे आणि विश्वासू सहकारी म्हणून मातोश्रीचे आणि उद्धवजींचे आणि आदित्यचे म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही पाहत होतो. आदित्य साहेबांबरोबर तर आपण पूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या युवा सेनेच्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी होता. म्हणजे इतका विश्वास, इतकं प्रेम आणि इतक्या जबाबदाऱ्या त्या ठिकाणी उद्धवजींनी तुम्हाला दिलेल्या होत्या आणि म्हणून तुम्ही त्या ठिकाणी शेवटी विश्वास मिळवायला फार हे जातो, म्हणजे काळ जातो. आणि म्हणून माझं असं म्हणणं होतं की माझं व्यक्तिगत ते मित्र जरी असले तरी माझं त्यांना म्हणजे हे जे काही ते निर्णय घेतला तो मला माझ्या मनाला पटणारा त्या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून मी माझं म्हणजे जरी मैत्री असली तरी त्यांनी एवढा म्हणजे हा निर्णय घेणं अतिशय चुकीचा निर्णय त्यांनी घेतला असं मला त्या ठिकाणी वाटतं. पण काय करणार, शेवटी आज प्रत्येकाला सत्ता हवी आहे आणि सत्तेतनं पुढचं राजकारण प्रत्येकाला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि दुसरीकडे ते आजही सांगतात की मी शिवसेनेतच आहे. त्यामुळे या विषयावर जो काही निर्णय जेव्हा शेवटचा होईल, म्हणजे आज तर त्यांनी बंड केलंय, उद्धवजींच्या सत्ता जाऊन त्या ठिकाणी आता नवं सत्ता एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली आलेली आहे. आणि म्हणून येणारा जो काळ आहे हा त्या ठिकाणी राजकीय परिस्थिती ठरवेल. म्हणजे राणे भाजपबरोबर शिवसेना जाईल का, उदय सामंत शिवसेनेतच राहतील की बंड करून भाजपमध्ये जातील, या सगळ्याची ज्यावेळी राजकीय परिस्थिती निर्माण होईल त्यावेळी त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे आजही आदित्य ठाकरे साहेब जर बघितलं आपण तर सांगतात की गेलेल्या जे गेले त्यांनी परत यावं, आम्ही त्यांना माफ करू. ही भूमिका आज आदित्य ठाकरे जाहीरपणे त्या ठिकाणी मांडतात. आणि या सगळ्या भूमिकेत समजा तसा काही प्रकार घडला आणि समजा ते सगळे आमदार पुन्हा शिवसेनेमध्ये आले तर त्यावेळी माझं असं म्हणणं म्हणजे आले किंवा बंड केलं जे काय होईल, हा जो काही निर्णय आहे हा निर्णय झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती आम्ही जी काही भूमिका आहे ती आम्ही त्या ठिकाणी घेऊ. आजही आम्ही सांगितल्याच्यानंतर जेव्हा दीपक केसरकरनी आमच्या जिल्ह्यामध्ये शिवसेना सोडली ते 2 दिवसामध्ये त्या ठिकाणी विनायक राऊत साहेबांनी आदेश दिल्याच्या नंतर, वैभव नाईकांनी आणि संजय पडते जिल्हा प्रमुखांनी आदेश दिल्याच्या नंतर एका दिवसामध्ये हजारोंच्या संख्येने लोक उद्धवजींच्या, ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाच्या समर्थनार्थ शिवसेनेच्या पक्षावर त्या ठिकाणी विश्वास आणि गद्दार आणि बंडखोरांचा निषेध करण्यासाठी हजारोंच्या संख्येने लोक शिवसैनिक रस्त्यावर उतरवले. हीच खरं तर उत्स्फूर्त प्रतिक्रिया ही त्या बंडाच्या विरोधामधली त्या ठिकाणी जनतेची आहे, शिवसैनिकांची आहे. आणि म्हणून ही जी शिवसैनिकांची जी ऊर्जा आहे की हा जो काही संताप आहे, हा जो उद्रेक आहे, हीच खऱ्या अर्थानं शिवसेनेची उद्याची ताकद आहे. आणि म्हणून आजही ज्यांनी बंड केलं, उद्याच्या सगळ्या या निर्णयामध्ये जो काही निर्णय घ्यायचा ती जनता त्या ठिकाणी घेईल, शिवसेना त्या ठिकाणी घेईल. आणि जे निर्णय शिवसेना घेईल त्या शिवसेनेच्या निर्णयाबरोबर आमच्यासारखे असंख्य शिवसैनिक आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी असतील. निश्चितच भाई मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय, अंतिम टप्प्याकडे येतोय. महत्त्वाचा प्रश्न नेहमी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा वावरत असताना आमच्या कानापर्यंत आलेला. भाई आपण तितक्याच आक्रमकपणे नेहमी पक्षाची बाजू देखील मांडत असता, शिवसेनेची बाजू मांडता. शिवसेनेची संघटनात्मक जबाबदारी जी ही नेहमी आपण त्याच ताकदीनं पेलली. याचं उदाहरण देवगडमध्ये देखील पाहायला भेटलं. आपण देवगडमध्ये जे काही राबला त्यातून देवगडमध्ये शिवसेनेची सत्ता आली हे तितकंच सत्य. बरं, इतकं सगळं घडूनही शिवसेना पक्षाकडनं संदेश पारकरांच्या खांद्यावर जबाबदारी, महत्त्वाची जबाबदारी अजून काही पडतानाचं चित्र पाहायला भेटत नाही. अशा परिचर्चा कार्यकर्त्यांनी नेमकं काय सांगाल, ही जबाबदारी शिवसेना पक्षाकडनं आपल्या खांद्यावर यावी अशी सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. नेमकं काय तुमचं याबाबतचं नेमकं काय भूमिका आहे, मत आहे ते जाणून घ्यायचं. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि गेली 2.5 वर्ष मला अतिशय चांगलं प्रेम उद्धवजींनी सातत्याने त्या ठिकाणी दिलं. माझे आणि त्यांचे व्यक्तिगत संबंध अतिशय चांगल्या पद्धतीचे त्या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि त्यांचा विश्वास संदेश पारकर या नेतृत्वावर आणि संदेश पारकरच्या कार्यपद्धतीवर आहे. आणि जी जबाबदारी शिवसेनेनं जिल्हा स्तरावर माझ्यावर दिली त्याच जबाबदारीला मी न्याय देण्याचा प्रयत्न केला. मगाशी आपण उल्लेख केला की देवगडच्या नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा हा त्या ठिकाणी फडकवण्याचं जे स्वप्न होतं ते स्वप्न शिवसैनिकांच्या मेहनतीच्या जोरावर आणि सगळ्या नेत्यांच्या सांघिक कर्तृत्वावर त्या ठिकाणी
आणि देवगडच्या जनतेच्या विश्वासावर किंवा प्रेमावर आणि आशीर्वादावर त्या ठिकाणी देवगडची सत्ता आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या ताब्यामध्ये घेतली. खऱ्या अर्थानं चांगलं काम त्या ठिकाणी त्या शहरामध्ये त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून जी जी जबाबदारी जिल्हा स्तरावर शिवसेनेनं माझ्यावर दिली ती जबाबदारीला न्याय देण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केलेला आहे. आणि मी असं म्हणत नाही की शिवसेनेच्या म्हणजे सगळ्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी मानाचं स्थान हे संदेश पारकरला त्या ठिकाणी आजही आहे आणि त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे मी संदेश पारकरांचा जो राजकीय प्रवास आहे त्याच्यामध्ये संदेश पारकरवर काय पदं आहेत, त्यांना काय अधिकार आहे, याच्यापेक्षा संदेश पारकरांचं लोकमत काय, एक लोकनेता म्हणून जनतेमधला नेता म्हणून त्या ठिकाणी संदेश पारकरांकडे पाहिलं जातं. आणि म्हणून हे जे पद आहे संदेश पारकर हे पद माझं कोणी त्या ठिकाणी हिरावून घेऊ शकत नाही. आणि म्हणून मगाशी मी आपल्याला सांगितलं माझ्यामध्ये जोपर्यंत ऊर्जा आहे, माझ्यामध्ये जोपर्यंत लढण्याची क्षमता आहे आणि एखादी माझी पारदर्शक आणि स्पष्ट भूमिका आहे, त्या भूमिकेमध्ये माझ्या कोणी त्या ठिकाणी विरोधात आलं तरी मला त्या माझ्या भूमिकेवर मला काही फरक पडत नाही. माझी भूमिका ही स्पष्टपणे जनतेच्या समोर मांडण्याचा माझा सातत्यानं प्रयत्न राहतो आणि तो मी शेवटपर्यंत त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो शिवसैनिकमध्ये शिवसैनिक म्हणून सुद्धा जी काही पक्षामध्ये मी गेल्याच्या नंतर म्हणजे शिवबंधन हातामध्ये उद्धवजींनी माझ्या घातलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ज्या दिवशी त्यांनी माझ्या हातामध्ये शिवबंधन घातलं त्यावेळी विश्वासानं शिवसेनेची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. आणि म्हणून संदेश पारकर म्हणून नुसतं पद नसताना एवढा जर विरोधकांमध्ये जर मी घाम फोडू शकतो तर माझ्या हातामध्ये सत्ता आणि अधिकार आल्याच्या नंतर ह्या विरोधकांचं काय होईल ह्याचा विचारच त्यांनी विरोधकांनी करावा. पण जाऊ दे, मी येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचं मगाशी म्हणालो मी उत्तर देईन. शेवटी नियती त्या ठिकाणी कोणाला माफ करणार नाही. संदेश पारकर चुकत असेल तर संदेश पारकरला सुद्धा त्या ठिकाणी नियती माफ करणार नाही. आणि म्हणून जे काय होईल तो येणारा काळ ठरवेल, या जिल्ह्यातली जनता ठरवेल, या महाराष्ट्रातली जनता त्या ठिकाणी ठरवेल. आणि मी मला जे काही त्या ठिकाणी करायचं आहे लोकशाहीवर विश्वास ठेवून लोकांच्यासाठी या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी तो प्रयत्न सातत्यानं माझा राहील. माझे अनेक सहकारी आजही माझ्या मोठ्या संख्येनं माझ्याबरोबर आहे. माझ्या कुटुंबाची साथ सुद्धा तितक्याच ताकदीनं माझ्याबरोबर आहे. आणि जे पक्षातले माझे सगळे जे नेते मंडळ आहेत हे सुद्धा तितक्याच विश्वासानं किंवा एक संदेश पारकरांचं नेतृत्व म्हणून सातत्यानं माझ्या कामाचं कौतुक करताना आपण बघितलं असेल. म्हणजे विनायक राऊत तर जाहीर सभांमधनं आपल्याला त्या ठिकाणी सांगतायत. उद्धवजींचे आणि माझे काय संबंध आहेत, आमदार वैभव नाईक आणि हे तर आम्ही एकत्र मित्र आहोत. त्यामुळे संजय पडते असतील, सतीश सावंत असतील, अतुल राऊत आणि म्हणून आम्ही एक टीम आहे, एक सांघिक काम म्हणून त्या ठिकाणी आम्ही या सगळ्या जे काय होईल, जी काय परिस्थिती निर्माण होईल त्या परिस्थितीवर त्या ठिकाणी मात करण्यासाठी किंवा त्या परिस्थितीला साठी लढा देण्यासाठी किंवा त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सज्ज आहोत. आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही परिणामाचा आमच्यावर काही फरक त्या ठिकाणी पडत नाही. आम्ही सातत्यानं तितक्याच क्षमतेनं त्या ठिकाणी तशाच ऊर्जेनं आणि त्याच आक्रमक पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी उभे असतो. आणि म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी सत्ता असो सत्ता नसो कोणताही फरक हा त्या ठिकाणी आमच्या व्यक्तिमत्वावर त्या ठिकाणी पडणार नाही. खरं तर आपण मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय, पण तत्पूर्वी ना एक मनातली महत्त्वाची गोष्ट दर्शकांसमोरही व्यक्त करावीशी बाई वाटते. कारण की आजपर्यंतचा भाईंचा जो काही प्रवास आहे हा प्रवास सर्वांनाच तितका प्रेरणा देणार आहे. संदेश पारकर या नावाचा आताच्या घडीला राजकारणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावरती ब्रँड तयार होणं हेच खऱ्या अर्थानं भाई आपल्या कामाची पोचपावती आहे. कारण की प्रत्येक गावागावामध्ये संदेश पारकर हे नाव आताच्या घडीला पोचलेलं आहे. भाई अगदी शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारतोय. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी मुलाखतीला बसलो. समस्त कणकवलीकरांना आणि सिंधुदुर्ग जिल्हावासियांना नेमकं काय आश्वासन द्याल, काय आश्वस्त कराल? कारण की आपला वाढदिवस हा दरवर्षी विविध सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक या कार्यक्रमांनी साजरा केला जातो. त्यामुळे आपली जी जडणघडण आहे किंवा आपल्या राजकारणाचा जो काही प्रवास आहे हा या वाढदिवसाच्या दिवशी आणि इतर दिवशी नेहमी पाहायला भेटतो. काय आश्वस्त कराल? खरं तर वाढदिवस एक निमित्त आहे आणि ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलो त्या समाजाचा आपण काहीतरी देणं लागतो, ऋण आहोत, ही भावना प्रत्येक व्यक्तीच्या मनात त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि त्याच्यातनं आपण काहीतरी सेवाभावी सामाजिक कार्य, सामाजिक बांधिलकी स्वीकारून किंवा त्याची जाण आणि भान ठेवून तर तशा प्रकारचं काही काम आपण समाजामध्ये उभं केलं तर ते त्या ठिकाणी एक चांगलं काम म्हणून त्या ठिकाणी लोक त्याला गौरवतील. आणि म्हणून तोच प्रयत्न हा वाढदिवसाच्या निमित्तानं माझा सातत्यानं राहिला. मी गेले अनेक वर्ष वाढदिवस माझ्या मोठेपणासाठी मी कधीच साजरा केलेला नाही. कुठंतरी त्या ठिकाणी भव्य असं महारक्तदान शिबिर व्हावं,
कुठंतरी साहित्यिकांचा, क्रीडा क्षेत्रातल्या लोकांचा त्या ठिकाणी गौरव व्हावा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी व्हावा आणि जे तळागाळामध्ये जो गोरगरीब माणूस आहे त्याला कुठंतरी त्या ठिकाणी त्याला मदतीचा हात पुढे व्हावा आणि जे समाजामध्ये चांगली आदर्शवत कामं करणारे अनेक क्षेत्रातली मंडळी आहेत, मग ते आरोग्य क्षेत्रातले असतील, शैक्षणिक क्षेत्रातले असतील, राजकीय क्षेत्रातले असतील, सामाजिक क्षेत्रातले असतील, या सगळ्याचा एक सन्मान त्या ठिकाणी गौरव व्हावा आणि तो ठिकाणी समाजाच्या समोर त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळावी आणि त्यांना त्यातून प्रेरणा मिळावी आणि त्यांनी ते काम अविरतपणे चालू ठेवावं. हाच या मागचा माझी या वाढदिवसाच्या निमित्तानं माझी भूमिका आहे. आणि म्हणून जो मी त्या ठिकाणी वाढदिवस मगाशी म्हणालो की माझ्या मोठेपणासाठी नाही, एक निमित्त म्हणून त्या निमित्तानं कोणी कार्यकर्त्यांनी सामाजिक सेवेची बांधिलकी स्वीकारून त्या ठिकाणी काम करावं, हा माझा त्याच्या मागचा उद्देश. आणि मी गेली अनेक वर्ष, मी काय आज येऊन वाढदिवस साजरा करत नाही, गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी हा सातत्यानं वाढदिवस सुरू करतो. काही लोकांचे वाढदिवस एक दिवस असतात, एक वर्षी, दुसऱ्या वर्षी ते दिसत नाही. अशा प्रकारचे माझे वाढदिवस नाहीत. माझे वाढदिवस हे त्या ठिकाणी सातत्यानं त्या ठिकाणी होत आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांनी त्याच्यामध्ये फार मोठी मेहनत घेऊन त्या ठिकाणी सामाजिक कार्याचा म्हणजे वसा हा त्या ठिकाणी तुम्हाला घेताना माझे सहकारी त्या ठिकाणी दिसतील. आणि म्हणून मी माझ्या संदेश पारकरांच्या या राजकीय जडणघडणीतनं, या सगळ्या योगदानातनं माझ्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी विकासात्मक समृद्धी यावी, तरुणांच्या हातामध्ये त्या ठिकाणी काही रोजगार मिळावा, महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम त्या ठिकाणी व्हाव्या आणि जो माझ्या जिल्ह्यातला जो सगळा घटक आहे, मग त्या ठिकाणी व्यापारी असतील, कर्मचारी असतील, मच्छीमार असतील, आंबा बागायतदार असतील, शेतकरी असतील, या सगळ्या घटकांना त्या ठिकाणी म्हणजे ऊर्जिता व्यवस्था आहे, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये प्रगती व्हावी, हाच हेतू या सगळ्या जडणघडणीतला आहे. आणि मला एक आनंद वाटतो की ज्यावेळी मी लोकांची भूमिका स्वीकारून त्या ठिकाणी प्रशासनाच्या समोर, आपल्या नेत्यांच्या समोर किंवा ज्या ज्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी मांडतो आणि ज्या त्यावेळी त्याला त्या न्याय मिळतो, तेव्हा एक मनाला एक मोठा आनंद त्या ठिकाणी मिळतो की कुठेतरी आपण एखाद्या लोकांच्या कामासाठी, लोकहितासाठी त्या ठिकाणी उपयोगी पडलो आणि त्या माणसाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, त्याला मिळालेलं समाधान आहे, ते खरं आपलं समाधान आहे. हा एक त्याच्यामधला भाग आहे. आणि म्हणून जोपर्यंत संवेदना आहे, जोपर्यंत मी म्हणजे या सगळ्या गोष्टीच्या बद्दलचा माझं एक स्वतःचं मत त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि त्याच्यातनं मी आज युवा पिढीला, या जिल्हावासियांना मी सातत्यानं हात घालत असतो. आणि हे सगळे जिल्हावासी, ही सगळी जी नवी सगळी तरुण पिढी ही त्या ठिकाणी माझ्या विचारांचा फॉलो घेते आणि त्या पद्धतीनं सुद्धा त्या ठिकाणी वाटचाल करते. खरं तर मी तेच त्यांना सांगतो की आपण जीवनामध्ये आपल्याला जो जन्म मिळालेला आहे त्या कुठंतरी त्याचा उपयोग करा लोकांसाठी आणि तुम्ही म्हणजे कोणतरी त्या लोकांना आधार असं वाटलं पाहिजे, ही प्रतिमा तुम्ही लोकांच्या मध्ये निर्माण करा. हा या सगळ्या मागचा सगळा खटाटोप आहे. आणि म्हणून शेवटी एक लक्षात घ्या, किती तुम्ही त्या ठिकाणी चांगलं करा, त्या चांगल्याची तेवढी चर्चा होत नाही, पण आपण वाईटाची चर्चा मात्र त्या ठिकाणी होते. आपण बघा, महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशामध्ये म्हणा, अनेक हायस्कूल्स आहेत, अनेक कॉलेज आहेत की त्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर किंवा तरुण पिढीवर त्या ठिकाणी संस्कार केले जातात, शिक्षणदान दिलं जातं. पण अशी कुठेही वाईट शाळा नसते, पण ते गुण मात्र लोकांमध्ये पटकन आत्मसात होतात. म्हणजे जिथं तुम्ही शिक्षणाची अनेक संकुलं उभं करून, शिक्षणदानाच्या अनेक व्यवस्था उभं करून चांगल्या कामाची सुरुवात करत असताना ते काम कुठेतरी त्या ठिकाणी काळाच्या पडद्याआड जातं. पण ज्याच्या कुठलेही त्या ठिकाणी म्हणजे शाळा नाही, कुठेही त्या ठिकाणी तशा प्रकारचे कार्यालय नाही, पण तो विचार मात्र लगेच त्या ठिकाणी रुजला जातो. शेवटी म्हणजे आपल्याला त्यासाठी फार मोठी मेहनत, परिश्रम घ्यावे लागतील. कारण कोणी त्या ठिकाणी किती टीका करत असलं आणि कितीही त्या ठिकाणी विरोध करत असलं तर आपल्या भूमिकेपासून त्या ठिकाणी मात्र बाजूला आपण जाता कामा नये. आपली भूमिका ही त्या ठिकाणी ठाम असली पाहिजे, जनतेच्या विश्वासास त्या ठिकाणी पात्र असली पाहिजे आणि जनतेच्या आशीर्वादावर आणि जनतेच्या प्रेमावर ती भूमिका मांडण्याचं काम गेले अनेक वर्ष संदेश पारकर या व्यक्तिमत्वाने त्या ठिकाणी केलेला आहे आणि तो त्या ठिकाणी करत राहणार आहे. आणि म्हणून मी एकच या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या जनतेच्या ठिकाणी एवढं सांग की तुम्ही माझ्या नेतृत्वावर जो आजपर्यंत विश्वास ठेवला, जे प्रेम दिलं, हे प्रेम सातत्यानं अशाच पद्धतीनं कायम त्या ठिकाणी राहावं आणि या सगळ्या लढ्यामध्ये संदेश पारकर आपल्या मनातली भावना, आपल्या मनातला जो उद्रेक आहे किंवा जो अन्याय असेल, न्याय असेल, तो मांडण्याचा प्रयत्न नक्कीच माझ्या नेतृत्वाच्या माध्यमातून करेल आणि त्या प्रश्नाचे सोडवणूक करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. क्या बात आहे भाई. पुन्हा एकदा कोकणशाहीच्या या सर्व लाईव्ह पाहणाऱ्या दर्शकांकडनं आणि माझ्या कोकणशाही टीमकडनं आपल्याला वाढदिवसानिमित्त
खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपली प्रगती ही उत्तरोत्तर वाढत जावो अशा पद्धतीच्या सदिच्छा देखील या मुलाखतीच्या निमित्तानं कोकणशाहीच्या टीमच्या वतीनं व्यक्त करतोय. आपल्या सोबतीनं संदेशभाई पारकर होते. संदेशभाईंचा उद्याला वाढदिवस आहे आणि त्या पूर्वसंध्येलाच आपण त्यांची जी मुलाखत आहे, प्रकट मुलाखत आहे, ही प्रकट मुलाखत घेत होतो. आजच्या घडीला कणकवलीचा संदेश हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संदेश झालाय. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संदेश पारकरांना कुठेतरी शिवसेना पक्षाच्या वतीनं अर्थातच योग्य तो न्याय पदाच्या माध्यमातून मिळणं ही खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण की ही जी ताकद आहे हीच खऱ्या अर्थानं संदेश पारकरांना अजून कुठेतरी पुढे घेऊन जाणार आहे. ते नाव हे अधोरेखित करणार आहे हे देखील तितकंच सत्य आहे. अशा पद्धतीची मागणी एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसैनिकांकडून देखील केली जाते. पुन्हा एकदा संदेश भाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.